श्री भगवती हायस्कुलाच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक विरोधात जागृताय मोहीम काढली। बाजारात प्लास्टिकाच्यो पोतयो घेऊन येवपी लोकांक या विद्यार्थ्यांनी कापडाच्यो पोतयो वाटल्यो। प्लास्टिक पोतयांचो वापर उणो करून लोकांनी कापडी पोतयांचो वापर करचो असो संदेश या विद्यार्थ्यांनी दिलो। पर्यावरण की रक्षा, दुनिया की सुरक्षा, पर्यावरण की रक्षा, दुनिया की सुरक्षा। प्लास्टिक हटाओ, धरती बचाओ, प्लास्टिक हटाओ, धरती बचाओ, प्लास्टिक हटाओ, धरती बचाओ। प्लास्टिक दूर करूया, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण बचाओ, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया। प्लास्टिक को हटाना है, हटाना है, प्लास्टिक को हटाना। Yeah, continue. Give the slogan. प्लास्टिक को हटाना है। पर्यावरण की रक्षा, दुनिया की सुरक्षा। धरती बचाओ, धरती बचाओ, प्लास्टिक हटाओ, धरती बचाओ, प्लास्टिक बचाओ, धरती बचाओ। प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया, प्लास्टिक दूर करूया, पर्यावरण वाचूया। प्लास्टिक को हटाना है, हरियाली को बढ़ाना है, प्लास्टिक को हटाना। आपल्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून ही प्लास्टिक विरोधी मोहीम सुरू केलेली आहे। याचं कारण म्हणजे प्लास्टिकच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहेत आणि त्याबद्दल जनजागृती करून लोकांमध्ये एक नवीन भावना निर्माण करण्याचं काम, नवीन भावना निर्माण करण्याचा हा उपक्रम आमच्या शाळेनं सुरू केलेला आहे। आणि आज आमचे विद्यार्थी स्वतः बनवलेल्या कपड्याच्या पिशव्या ग्राहकांना भेट स्वरूपात देणार आहे। आणि ही मोहीम जी आहे प्लास्टिक विरोधी आणि प्लास्टिकच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम याबद्दलची ही मोहीम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करत आहे।